छत्रपती शिवाजी महाराजांचे 350 वर्षाचे एक राज्याभिषेक हा आम्ही आज सेलिब्रेट करत आहे आणि ह्याच्या संदर्भात मी सर्व साखळीवासींना विनंती करते की सर्वांनी मोठ्या संख्येनं ह्या सभेत उपस्थित व्हावं। तसेच आम्ही 4 वाजता रवींद्र भवनपासून रॅली काढणार आपल्या छत्रपती शिवाजी महाराज चौकपर्यंत। तिथून आमच्या साखळी म्युन्सिपाल्टी ग्राउंडमध्ये मोठा एक सभा होणार आणि सर्वांना विनंती आहे की सर्व शिवप्रेमी हा रॅलीमध्ये सहभाग व्हायला पाहिजे। तसेच ह्या मोठ्या महासभामध्ये सुद्धा सर्वांनी सभा व्हायला सर्वांना मी ह्या तुमच्याची विनंती करते। शिवजयंतीच्या पूर्वसंध्येला म्हणजे 18 फेब्रुवारी रविवारी याची सुरुवात शिवस्मारक जे नावेलीला आहे तिथून होईल। त्याच्यात युवा शिवप्रेमीची मोटरसायकल यात्रा आहे जी नावेलीहून शिवाजीराजे चौकातून निघेल आणि ती रवींद्र भवनला येईल। हे येताना सुर्ला, पाळी, वेळगे, हरवळे या ठिकाणी तिथली विविध पथके आणि दिंड्या त्यांना जॉईन करतील। त्यानंतर ज्या प्रमुख कार्यक्रम आहे तो रवींद्र भवन साखळी ते म्युन्सिपल ग्राउंड साखळी या ठिकाणी होणार आहे। सुरुवात त्याची रवींद्र भवनपासून होईल जी 4 वाजता होईल। 4 वाजता एक आम्ही ढोल ताशा पथक आहे, दृढ पथक नाव आहे त्याचं, मडकं येथील। त्याचबरोबर पंचायत आणि नगरपालिका यातील 18 रथ आणि दिंड्या सामील होणार आहेत। ही यात्रा संध्याकाळी 4 वाजता किंवा दुपारी 4 वाजता रवींद्र भवन इथून सुरुवात होईल आणि ही यात्रा आपण रवींद्र भवन, शिवस्मारक साखळी ते शिवाजी मैदान, म्युन्सिपल मैदान, साखळी नगरपालिकेचं जे मैदान आहे तिथं होईल। तिथं आपला कार्यक्रम आहे। या कार्यक्रमाची सुरुवात अशी आहे की आपल्याकडे स्थानिक महिलांचा एक पोवाड्याचा सुंदर कार्यक्रम त्यांनी ठेवलेला आहे, ज्याने आपली सुरुवात होईल। त्यानंतर प्रसिद्ध वक्ते आम्ही मागवलेले आहेत मुंबईहून, पार्थ बावस्कर, त्यांचे एक व्याख्यान असेल। त्यानंतर आमचे मुख्यमंत्री आपले शिवप्रेमींना संबोधन करतील। त्यानंतर प्रसिद्ध शाहीर अजिंक्य लिंगायत जे छत्रपती संभाजीनगर महाराष्ट्र इथले आहेत, त्यांचा जागर शिवशाही हा पोवाडे व शिवगीतांचा कार्यक्रम तिथं ठरलेला आहे। आणि त्यानंतर बक्षीस वितरण समारंभ असेल। तर ह्या जेवढ्या दिंड्या येणार आहेत त्यामध्ये कारापूर विठ्ठलापूरची एक दिंडी आहे, त्याप्रमाणे अमोना, नावेली, कुडणे, सुर्ला, पाळी, वेळगे, हरवळे तसेच साखळी शहरातील 5 रथ असे टोटल 13 रथांची आणि दिंड्यांची मिरवणूक निघणार आहे आणि त्यांच्यामध्ये स्पर्धा घेतली जाईल आणि स्पर्धेचे बक्षीस वितरण समारंभ हा आमच्या म्युन्सिपल ग्राउंडवरच होईल। ह्या पूर्ण कार्यक्रमांचं सूत्रसंचालन हे आपले गोविंदजी भगत आहेत हे करणार आहेत। तर ह्या कार्यक्रमाला साखळी तसेच पंचक्रोशीतील सर्व शिवप्रेमींनी, बाल, तरुण, आपण प्रौढ म्हणू शकतो, वृद्ध म्हणू शकतो, यांनी सगळ्यांनी तिथं येऊन ह्या कार्यक्रमाला शोभा आणावी असे आवाहन आताच आमच्या कार्याध्यक्षांनी केलेले आहे। आणि समितीतर्फे मी आणखीन एकदा करतो की सर्वांनी या कार्यक्रमाला स्वतःच्या घरच्या महाराजांचा कार्यक्रम आहे असे समजून सर्वांनी आपली तिथं उपस्थिती दर्शवावी, तसेच या पूर्ण यात्रेमध्ये आपला सहभाग दर्शवावा।